श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तांनो आपण जेव्हा संकटात असतो जेव्हा मार्ग दिसत नाही तेव्हा एकच नाव ओठावर येतं आणि ते म्हणजे स्वामी समर्थ महाराजांचं आज आपण असा मंत्र जपणार आहोत जो फक्त संपत्तीच देत नाही तर घरात सुख शांती भरभराट आणि समाधानही घेऊन येतो तो एक दिव्य आणि शक्तिशाली मंत्र आहे या मंत्रातील प्रत्येक शब्द आपल्याला दैवी ऊर्जेशी जोडतो हा मंत्र आपल्याला फक्त पैसा नव्हे तर पुण्य भाग्य आणि कीर्ती यांची खरी संपत्ती जीवनातील प्रगती यश आणि भरभराट देणारा हा मंत्र आहे स्वामी भक्तांनो स्वामी समर्थ महाराजांचा इतिहास पाहिला तर एक गोष्ट लक्षात येते आणि ती म्हणजे त्यांनी कधीच भक्ताला रिकाम्या हाताने परत पाठवलेलं नाही ज्यांच्याकडे काहीच नव्हतं त्याला संपत्ती मिळाली ज्यांच्या घरात वाद होते ते वाद संपले ज्यांना नोकरी नव्हती त्यांना काम मिळालं स्वामी समर्थ महाराज फक्त ऐकत नाही तर लगेच कृपा करतात म्हणून हा मंत्र फक्त उच्चार नाही तर स्वामींशी थेट संवाद आहे आता डोळे बंद करा मन शांत करा आणि स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी स्वतःला अर्पण करा स्वामी भक्तांनो हा मंत्र रोज सकाळी किंवा संध्याकाळी दहा मिनिटे जपला तर तुमच्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतील घरामध्ये सुख शांती आणि भरभराट नांदेल मनातील भीती अस्वस्थता नाहीशी होईल स्वामी भक्तांनो स्वामी समर्थ महाराजांचे नेहमी एक वचन लक्षात ठेवा भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असेच स्वामींचे नवनवीन मंत्र ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि कमेंट्समध्ये समर्थ टाईप करा श्रद्धा आणि भक्ती शुद्ध मनाने केलेली सेवा ही नक्कीच आपल्याला यश आनंद आणि सुख समाधान देणारी ठरते चला तर मग डोळे बंद करा मन एकाग्र करा आणि स्वामींची मानस प्रतिमा डोळ्यासमोर आणा आणि मनातल्या मनात, मनात स्वामीला तुमची इच्छा सांगा आणि आजच्या या दिव्य शक्तिशाली मंत्राला सुरुवात करूया ओम श्री स्वामी समर्थाय सर्व प्रदाय नम ओम श्री स्वामी समर्थाय सिद्धिप्रदाय नमः ॐ श्री सर्वसिद्धिप्रदाय नमः ॐ श्री सर्वसिद्धिप्रदाय नमः ॐ श्री सर्वसिद्धिप्रदाय नमः ॐ श्री सिद्धिप्रदाय नमः ॐ श्री सर्वसिद्धिप्रदाय नमः ॐ श्री सर्वसिद्धिप्रदाय नमः ॐ श्री सर्वसिद्धिप्रदाय नमः ॐ श्री सर्वसििप्रदाय नमः ॐ श्री सर्वसिद्धिप्रदाय नमः ॐ श्री सर्वसिद्धिप्रदाय नमः ॐ श्री सर्वसिद्धिप्रदाय नमः ॐ श्री सिद्धिप्रदाय नमः ॐ श्री सर्वसिद्धिप्रदाय नमः ॐ श्री सर्वसिद्धिप्रदाय नमः ॐ श्री सर्वसिद्धिप्रदाय नमः ॐ श्री सर्वसििप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सर्वसिद्धिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सर्वसिद्धिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सर्वसिद्धिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सर्वसििप्रदाय नमः ॐ श्री सर्वसिद्धिप्रदाय नमः ॐ श्री सर्वसिद्धिप्रदाय नमः ॐ श्री सर्वसिद्धिप्रदाय नमः ॐ श्री सर्वसििप्रदाय नमः ॐ श्री सर्वसिद्धिप्रदाय नमः ॐ श्री सर्वसिद्धिप्रदाय नमः ॐ श्री सर्वसिद्धिप्रदाय नमः ॐ श्री सर्वसििप्रदाय नमः ॐ श्री सर्वसिद्धिप्रदाय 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 नमः ॐ श्री सर्वसििप्रदाय नमः ॐ श्री सर्वसिद्धिप्रदाय नमः ॐ श्री सर्वसिद्धिप्रदाय नमः ॐ श्री सर्वसिद्धिप्रदाय नमः ॐ श्री सर्वसिप्रदाय नमः ॐ श्री सर्वसिद्धिप्रदाय नमः ॐ श्री सर्वसिद्धिप्रदाय नमः ॐ श्री सर्वसिद्धिप्रदाय नमः ॐ श्री सर्वसिद्धिप्रदाय नमः ॐ श्रीस्वामीसमर्थाय सर्वसिद्धिप्रदाय नमः